ओम नमो नारायणा। बाळू मामांच्या नावानं चांग भलं। गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त। नमस्कार मित्रांनो, ओनली मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत। मित्रांनो, रविवारी रात्री झोपताना आपल्या करंगळीजवळचं अनामिका हे बोट आपल्या नाभीवर ठेवून, नाभी म्हणजे बेंबी, हे करंगळीजवळचं अनामिका नावाचं बोट आपल्या नाभीवर ठेवून आपण हा एक मंत्र नक्की बोला। यामुळे आपल्या कुंडलीतील सूर्य अत्यधिक मजबूत बनतो, प्रबळ बनतो आणि परिणामी कुटुंबामध्ये, घरामध्ये, समाजामध्ये लोक आपल्याला मान सन्मान देऊ लागतात। तुमचा एक वेगळा ठसा समाजावरती उमटू लागतो। तुमचं व्यक्तिमत्व प्रभावशाली बनतं। तुमची जी पर्सनॅलिटी आहे ती आकर्षक बनते। लोक तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतात, तुमचं म्हणणं ते ऐकू लागतात। दुसरी गोष्ट, या मंत्राला एक संपुट आपण जोडणार आहोत, एक बीज मंत्र जोडणार आहोत। त्याचा प्रभाव इतका प्रचंड प्रभावशाली आहे की तुमच्याकडे लक्ष्मी सुद्धा आकर्षित होऊ लागते। लक्ष्मी म्हणजे पैसा, धन। धनप्राप्तीचे म्हणजेच पैसा प्राप्त होण्याचे वेगवेगळे मार्ग, धनप्राप्तीचे वेगवेगळे योग तुमच्या कुंडलीमध्ये याने निर्माण होतात। जीवनातून गरिबी, दरिद्रता, कंगाली या नकारात्मक गोष्टी नामशेष होतात, श्रीमंती येते। मित्रांनो, या रविवारी हा उपाय आपण करून पहा। पुढील रविवारपर्यंत त्याचा जबरदस्त इफेक्ट, परिणाम तुम्हाला पहावयास मिळेल। मात्र यासाठी केवळ एकच गोष्ट आवश्यक आहे, ती म्हणजे पूर्ण एकाग्रतेने, आपलं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन आपण या मंत्रांचा जप करताना वापरात आणायचं आहे। म्हणजे पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने आपण हा जप करायचा आहे। मित्रांनो, यासाठी आपण रात्री झोपताना स्वच्छ हातपाय तोंड धुवायचे आहेत, कान धुवायचे आहेत। ज्यांना शक्य असेल त्यांनी स्नान करा आणि त्यानंतर झोपताना छोट्याशा पात्रामध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे। हळदीमध्ये थोडंसं पाणी टाका, त्याचा घोळ बनवा आणि आपलं करंगळीजवळचं बोट या हळदीमध्ये व्यवस्थित बुडवून, उजव्या हाताचं करंगळीजवळचं बोट म्हणजे अनामिका बोट या हळदीमध्ये बुडवून ते आपल्या नाभीवर आपण ठेवायचं आहे। ठेवल्यानंतर मंत्र अगदी व्यवस्थित ऐका। हा गायत्री मंत्र आहे। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात। हा गायत्री मंत्र आपण म्हणायचा आहे आणि त्यानंतर 3 वेळा ओम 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 3 वेळा ओंकार करायचा आहे। गायत्री मंत्र आणि त्याला जोडून 3 वेळा ओंकार सातत्याने, अशा प्रकारे गायत्री मंत्र 3 वेळा ओंकार हा जप आपण करा। 5 मिनिटे, 10 मिनिटे, 15 मिनिटे, जोपर्यंत तुम्हाला झोप येत नाही, हे तुम्हाला बेडवरती किंवा बिछाण्यावर पडल्या पडल्या हा उपाय करायचा आहे। मित्रांनो, यामुळे आपलं व्यक्तिमत्व आकर्षक बनतं। ज्यांच्या जीवनात गरिबी आहे त्यांनी ओंकाराऐवजी श्रीम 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 हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र वापरायचा आहे। म्हणजेच गायत्री मंत्र म्हणा, ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गोः देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। श्रीम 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 गायत्री मंत्राला श्रीमचा जो बीज मंत्र संपुट म्हणून जर जोडला तर त्यामुळे लक्ष्मी आकर्षित होते। आणि हो, हा मंत्र जप करण्यापूर्वी 3 देवतांचं आपण स्मरण करायचं आहे। पहिली गोष्ट, रविवार आहे की जो सूर्यदेवांचा वार आहे, सूर्यदेवांचं स्मरण करा। ओम सूर्याय नमः फक्त मनातल्या मनात म्हणा, किंवा फक्त सूर्यदेवांचं स्मरण जरी केलं, आठवण जरी काढली तरीही पुरेशी आहे। दुसरी गोष्ट, देवी गायत्री यांचं स्मरण करायचं आहे। केवळ देवी गायत्री म्हटला तरीही चालेल। आणि तिसरी गोष्ट, माता लक्ष्मींचं स्मरण करा। सूर्यदेवांचं, देवी गायत्रींचं आणि माता लक्ष्मींचं स्मरण करायचं आहे आणि हा मंत्र जप करण्यास सुरुवात करायचं आहे। पुढील रविवारपर्यंत तुम्हाला नक्की कोणता परिणाम जाणवला ते मला कॉमेंट करून नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद। ओम नमो नारायणा।